ते आयचे तरणाटे आसात जे खेरीतपणान संगीता भितर मुखार येवपाक सोदतात, तातूंत गायन आसत, लिरिक्स आसत और म्युजिकल हें आसत, तांकां कितें संदेश दिवपाक सोदतले? ते मागीर कोंकणीतले आसत किंवा संवसारीक पावंड्यावेले खंयचे? एक तर कोणती भाषा आहे म्हणून ते वेगळं, हे आहे म्हणून वेगळं असं करू नका. कारण सगळं शिका. कोकणीमध्ये पण शिकण्यासारखं आहे, तामिळमध्ये पण शिकण्यासारखं आहे, कुठेही कोणतीही लँग्वेज घ्या. आणि त्यांचं एक आत्मीय काय म्हणतात ते एक मर्म असतं त्याच्यामध्ये, की अरे क्या बात आहे, क्या बात. आपल्याला जेव्हा आवडतं तेव्हा ते हिट होतं गाणं म्हणा की स्टाईल म्हणा. आणि आपल्याला मग तो शंकर महादेवन असून दे, हरिहरन असून दे, की मस्त गात असतात, करत असतात. आणि प्रत्येकाला काहीतरी नवीन करायची इच्छा पाहिजे. नाही तर उगीच हा म्हणतोय, आता मार्केटमध्ये काय चाललं आहे, ढोल आता बघितलं ना, आता ती मजा येत नाही आहे. हा धिंडाणं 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 एखादं बरं वाटतं, दुसरं. पण तेच जर कॉपी करत राहिलं पुढच्या माणसाने तर करू नका. स्वतःचं काहीतरी वेगळे पण पाहिजे त्याच्यात, असं मला वाटतं.